फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला नक्की समजेल की आज पावसाचा वेग कमी झाला आहे, लोकांची रहदारी देखील चालू झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आता रिमझिम पाऊस चालू आहे, अगदीच बंद आहे असं नाही आहे. आणि आज एक अशी गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे ना, जी की मी लहानपणी बघितली होती, नंतर मला बघायला मिळालीच नव्हती कधी. तर हा आहे इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य बघण्याचं सौभाग्य आपल्या शहरातल्या भागातल्या लोकांना कधीच मिळत नाही. तर आम्ही देखील जेव्हा गावाला जायचो तेव्हाच आम्हाला हा जो इंद्रधनुष्य आहे तो बघायला मिळायचा. तर तेही आम्ही पावसाळ्यात जर गेलो तरच, नाही तर मोस्टली तर आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्येच जायचो. तर खूपच सुंदर असं मस्त इतका मोठा इंद्रधनुष्य मला बघायला मिळेल इथे असं वाटलं नाही, कारण की म्हणजे माझ्या डोक्यातच आलं नाही की असं पण आपल्याला इथे दिसू शकतं. तर खूपच आज लिटरली मी खूप आनंदी आहे. आणि आज धनतेरसचा दिवस आहे, तर आपले फराळ देखील बनवून झालेले. ह्या शंकरपाळ्या मी बनवून घेतलेल्या आहे. तर त्याचबरोबर काही लाडू बनवलेत मी, बेसन लाडू आणि रवा लाडू. तर बस तीनच प्रकारचे मी फराळ बनवून घेतलेले आहे, कारण की इकडे करंज्या ज्या आहेत त्या आम्ही रेडीमेड घेतल्या, बाकीचं साहित्य पण आम्ही रेडीमेड घेतलं. तर दरवाज्यात रांगोळी तुम्ही बघू शकता, मला काढता येत नाही रांगोळी, पण तरी देखील मी आपलं एक साधी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. दरवाजावर आंब्याचं तोरण देखील लावलेलं आहे. तोरणला आपण हळदी कुंकू देखील लावून घेतलेला आहे. सो आता मी तुम्हाला लाईट बंद केल्यानंतर आपली रांगोळी कशी वाटते ते दाखवते. हे बघा, मी दिवे पण लावून घेतलेले आहेत 2. आणि त्याचबरोबर आपल्याला यमदीपदानचे पण दिवे लावायचे आहेत. तर मी हे सिंपल आपले दिवे 2 लावून घेतलेले आहेत. तर चला, तर मग आज धनतेरसचा पहिला दिवस आहे, त्यामुळे यमदीपदान करत असतात. तर त्यामुळे जो गव्हाच्या पिठाचं मी बनवलेले आहेत 4 दीपक, आणि आता ते आपण इथे लावून घेऊया. दरवर्षीप्रमाणे घरच्यांना तर मी खूप मिस करते, कारण की जेव्हा आपले सगळे पॅरेंट्स आपल्या सोबत असतात तेव्हा खूपच आपल्याला दिवाळी सेलिब्रेट करायला खूपच आनंद होतो. तुळशीला देखील आपण दिवा लावून घेऊया. तर आता त्याच्यानंतर आम्ही पूजा केली. धनतेरसची जी पूजा असते माझी सिंपल साधी पूजा आहे, तर त्याचप्रमाणे आम्ही पूजा करून घेतलेली आहे. तर इकडे असं स्पेशल देवघर असं त्यांनी दिलेलं नाही आहे. आपणच आपले जे माझं 3 बेडरूम आहे त्याच्यापैकी एका बेडरूमला आम्ही देवघर बनवले आणि तिथेच आम्ही पूजा वगैरे करत असतो. तर अशा प्रकारे आम्ही एकदम छान शांतपणे सगळी पूजा झालेली आहे. तर अशा प्रकारे आपला धनतेरसचा पहिला दिवस खूप छान आणि खूपच उत्साहात पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आम्ही फोटो सेशन केले, आपले फॅमिली फोटो, आणि खूप छान छान असे मस्त फोटो तयार काढून घेतले. तर अशा प्रकारे आपला धनतेरसचा पहिला दिवस मस्त आनंदी असा गेला. त्यानंतर दिवाळीचा दिवस, आणि दिवाळीला मी हे असे कपडे वेअर केले होते. आणि त्याच्यानंतर आपण आपली पूजा केली. आम्ही दोघांनी मिळून शांत चित्तेने एकदम व्यवस्थित पद्धतशीररित्या पूजा केली आणि खूप छान मनाला समाधान वाटलं. बाहेर पावसाचा वेग तर खूपच जोरात होता. आणि त्याच्यानंतर इकडे ना महाराष्ट्र मंडळ म्हणून आहे, तर महाराष्ट्र मंडळामध्ये आपल्या जेवढे पण प्रोग्राम्स असतात ते सगळे मिळून येऊन केले जातात. पण दिवाळीच्याच दिवशी त्यांनी प्रोग्राम ठेवला होता, आणि मम्मी पण असं म्हणते की दिवाळीच्या दिवशी दरवाजा बंद करून जाऊ नये. तर तेही एक रिझन असल्या कारणाने आम्ही गेलो नाही. आणि दुसरं हे रिझन होतं की श्रेयसला खूप जास्ती हे झालं होतं, सर्दी खूप होती आणि थोडासा तापही आला होता. त्यामुळे आम्ही काही गेलो नाही, आणि घरच्या घरीच आम्ही आमची फॅमिली म्हणजे आम्ही 3 मिळून दिवाळी खूप छान सेलिब्रेट केली. तर माझी दिवाळी कशी वाटली तुम्हाला, साधी सिंपल कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. यातलं काही आवडलं असेल तर एक लाईक नक्की करत जा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही आफ्रिकेमधील व्हिडिओ बघायला मिळतील. आणि लवकरच उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत माझा सगळ्यांना बाय बाय फ्रेंड्स, हॅपी दिवाळी, टेक केअर, बाय बाय.